the Lord tells us in His Word that He knows everything. Every hair on our head is numbered. No sparrow falls to the ground without His permission. प्रभू आम्हाला त्या वचनात सांगतो की त्याला ठाऊक आहे की आमच्या डोक्यात किती केस आहेत. प्रत्येक गोष्ट त्याला जाणतो. बाहेर उडणारी चिमणी देखील ती त्याच्या मर्जीशिवाय पडत नाही. So therefore, life is exciting. म्हणून आमचं जीवन हे अगदी अद्भुत आहे. God is in control of every situation and circumstance. ते हा सर्व स्थितीच्या नियंत्रणात ठेवणारा आहे. The smallest incident can be the beginning of something wonderful in our lives. आमच्या जीवनातला छोटा क्षण देखील आमच्या जीवनातील फार मोठी सुरुवात असू शकते. In the Bible we read about a young woman who goes to the well to draw water. आम्हाला पवित्र शास्त्रामध्ये एका स्त्रीविषयी वाचतो की जी पाणी भरण्यासाठी विहिरीजवळ जाते. And there is this man at the well who is asking her for a drink. तिथे हा एक मनुष्य आहे जो तिला पाणी देण्यासाठी मागत आहे. And she says, "Yes, Lord, drink." And then she says, "I will water your camels also." ती म्हणती की सर तुम्ही पण घ्या आणि मी तुमच्या उंटाला पण पाणी पाजते. That man was carefully watching her. तो मनुष्य तिला फार काळजीपूर्वक पाहत होता. Her action was the beginning of something wonderful in her life. तिच्या जीवनातील कृती ही तिच्यासाठी तिच्या जीवनातील फार मोठं अद्भुत कार्य घडण्याची संधी होती. That man was looking for a bride for his master's son. तो मनुष्य त्याच्या धन्याच्या मुलासाठी एक वधू पाहत होता. And this girl's response caused him to understand, yes, this is the most suitable girl for my master's son. ह्या मुलीचं प्रत्युत्तर किंवा तिने केलेली कृती ही तिच्यासाठी आणि त्याला ते ठरवलेलं होतं की माझ्या धन्याच्या मुलासाठी हीच मुलगी योग्य असावी. For Rebecca, this was the beginning of a new life. रिबेकेसाठी ही तिच्या जीवनाची एक मोठी सुरुवात होती. She goes over and becomes the wife of Isaac. पुढे जाते आणि मग इसाकाची पत्नी बनते. And she becomes the mother of two nations. तर ती दोन राष्ट्रांची माता बनते. And from one of those nations our Lord Jesus himself was born. आणि त्या एका राष्ट्रापैकी त्या राष्ट्रातून आमचा तारणारा उद्धारक येशू ख्रिस्त जन्मला. All because she responded correctly at the right time. कारण त्या स्त्रीनं योग्य वेळेमध्ये तिला आपली सहभागिता किंवा आपलं प्रत्युत्तर योग्य वेळेमध्ये दिलं. We never know what in our life is the beginning of a wonderful adventure. आम्हाला कधीच माहित नाही की आमच्या जीवनातील एक मोठ्या गोष्टीसाठी आम्हाला कधी वेळ आमची वेळ कधी येईल. Sometimes we make right choices like Rebecca did. कदाचित आम्ही आमच्या जीवनामध्ये रिबेकेसारखेच अनेकदा चांगल्या गोष्टीची निवड देखील करतो. Sometimes we make wrong choices. कदाचित आम्ही चुकीची निवड देखील करतो. Like another young man. दुसऱ्या एका तरुणासारखी. He is in his house cooking because he loves to cook. एक तरुण जो आपल्या घरामध्ये स्वयंपाक करत आहे कारण त्याला स्वयंपाक करायला आवडतं. And his twin brother walks in. आणि मग त्याचा जुळा भाऊ येतो. And his brother asks him, "Let me have some of that stuff to eat." त्याचा भाऊ त्याला विचारतो की मला तुझं जे काही बनवत आहे त्यातून मला काहीतरी खावायला दे. What should he think? This is my brother. Come brother, sit. Let's eat together. त्याने काय विचार करावा, माझा भाऊच आहे ना, मग ये आपण दोघं पण एकत्र खाऊ. No, Jacob saw in this an opportunity to grab his brother's property. याकोबानं ती संधी त्याच्याकडे एसावाकडे जो भाग होता, एसावाकडे जी संपत्ती होती ती संपत्ती मिळवण्यासाठी त्यांनी ती संधी साधून घेतली. He told his brother, "You sell me your birthright, you can eat whatever you want." त्याने त्याच्या भावाला सांगितलं की तुझ्या प्रथम पुत्राचा जो हक्क आहे तो मला दे आणि मग तू खा. And so it happened that Esau
As we read, he was an ungodly man. He had no value for the wonderful things God had for him. He despised his birthright and sold it for just a single meal. आणि वाचतो की एसाव हा ज्याला आपल्या हक्काचा त्याला जे काही मिळालं होतं देवापासून त्या कुठल्याही गोष्टी त्याला अजिबात महत्त्व नव्हतं आणि त्याने एका वेळेच्या जेवणासाठी त्याने फार मोठा हक्क गमावून टाकला. Both the brothers made a very bad choice that morning. त्या दोन्ही भावांनी फार चुकीची निवड त्या सकाळी केली. Esau lost his birthright. एसावानं आपला प्रथम पुत्राचा हक्क गमावला. Years later, though he sought this blessing with tears in his eyes, he was refused. काही वर्षांनी त्यानं ते आशीर्वाद मिळवण्यासाठी रडला, परंतु त्याला मिळाले नाही. It was gone. It was just a moment's decision that he took. सर्व गेलं होतं, फक्त एका वेळेच्या क्षणाच्या चुकीच्या निर्णयासाठी सर्व काही केलेलं. Jacob also had made a bad choice. याकोबाने देखील चुकीची निवड केली होती. Because of the way he did it, ज्या मार्गाने त्याने ही गोष्ट केली, I just want to ask you, before we consider any further, did Jacob gain anything that day? मला एक विचारायचं आहे आपण पुढे जाण्या अगोदर की त्या दिवशी याकोबाला काय मिळालं का? What did he get? त्याला काय मिळालं? काय मिळालं का? प्रश्न आहे. He got nothing. त्याला काय मिळालं का? How do you say that? मी कसं म्हणतो आहे? आणि त्याच काळामध्ये त्याला काही मिळालं, परंतु त्याच्यानंतर त्याचा आशीर्वाद त्याला मिळाला. So he took advantage of his brother. त्याचा आशीर्वाद त्याला मिळाला. त्यानं त्याच्या भावाचा गैरफायदा घेतला. त्याचा आशीर्वाद त्याला मिळाला का? हिरावून घेतला. हिरावून घेतलं. हिरावून सच्ची में ये मेरा पेन है. आपको लगता है कि ये पेन अच्छा है, आपको चाहिए. मैं बोलता 5 लाख. आपका मर्जी. आपको चाहिए तो 5 लाख दीजिए. आप सोचेंगे 10 रुपए का पेन 5 लाख मांग रहा है. नहीं मांगता है, पर ये मेरा पेन है, मैं दाम लगाऊंगा. आपको चाहिए? याकूब ने भी वही बोला ना, मैंने बनाया हुआ, चाहिए आपको तो लीजिए. हाँ, तो इसमें गलती क्या हुआ? कितना छीन कर फायदा होता है, उस परिस्थिति का फायदा होता. हाँ, उस परिस्थिति का फायदा होता. ओके. अभी समझो कि हमारे गांव में, हमारे खेत में कुआं है, कुआं में पानी है. बारिश नहीं हुआ तो बाकी लोग के पास पानी नहीं है, तो लोग आ रहे हैं, तो मैं बोलता हूँ लीजिए एक बाल्टी के लिए 50 रुपए. गलत किया मैंने? मैं गलत नहीं किया, पर याकूब गलत किया. ऐसे कैसे? हाँ, मजबूरी का फायदा होता है. हाँ, पर मैं भी मजबूरी का ही फायदा उठा रहा हूँ ना. अभी ईसो का क्या मजबूरी था? वो मरने वाला था क्या? वो बोलता है मैं तो मरने वाला हूँ, बोलता है. थका हुआ. सिर्फ थका हुआ था ना. हाँ, तो थोड़ी देर बैठेगा तो ठीक हो जाएगा, है कि नहीं? तो याकूब ने क्या गलत किया? कुछ गलत नहीं किया. गलत कब किया उसने? बाद में. ओ उसके, हाँ, मम्मी का बात सुन के सब पहन के गया. नाम क्या है? ईसो. आवाज उधर गलत किया. हाँ, इस इंसिडेंट में उसने ऑफर किया
भाई ने स्वीकार लिया, तो इसमें तो प्रॉब्लम नहीं है. पर I'll switch back to English. It's more comfortable. उसका चालाकी का फायदा नहीं. कपट के ऐसे जो कपट बोलते हैं, फ्रॉड किया. हाँ नहीं, पर फ्रॉड नहीं किया ना ब्रदर. 5 लाख चलो, आपको नहीं चाहिए तो छोड़िए. मेरा पेन है, इसमें मेरा कुछ इमोशनल अटैचमेंट होता है. अपना जो चीज है अब कोई भी दाम लगा सकता है. ओके, इसमें ओके, याकूब के जन्म होने के पहले उसके मम्मी को जरा तकलीफ हो रहा था. हाँ, तो परमेश्वर से प्रार्थना की. So what did God tell him? देवानं ज्यावेळेस तिला त्या प्रसव वेदना होत होत्या त्यावेळेस देवानं तिला काय सांगितलं? What did God say? त्यानं काय पोटात 2 राष्ट्र आहेत. Yes, in your womb there are 2 nations. Then what did he say after that? तो त्याचा पाय धुवून What did God say? थोरला धाकटीची सेवा करेल. Yes. थोरला धाकटीची सेवा करेल. So even before Jacob was born, God had already chosen Jacob for the rights of the firstborn. याकोबाच्या जन्मा अगोदर देवानं याकोबाला त्या योग्य कारणासाठी अगोदरच निवडून ठेवलेलं होतं. Okay, so it was not necessary for him to take advantage of his brother. Right. त्याला आवश्यक नव्हतं की त्याला जे काही त्याच्या भावाची जी मजबुरी होती त्या मजबुरीचा किंवा त्या परिस्थितीने फायदा उठवावा. It was not necessary for him to dress up like his older brother and deceive his father. काही आवश्यक नव्हतं की त्याच्या भावासारखं त्याने पेहराव घालावा, एसावासारखा पेहराव घालावा आणि जाऊन बापासमोर उभं राहावं. Now you may wonder, if he had not done this, then how he would have got it? तुम्ही आता मला कसं आश्चर्य वाटेल की जर त्याने हे जर नसतं केलं तर मग त्याला कसं काय मिळालं असतं. So I will tell you something. You should turn to John's Gospel chapter 3. तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आता आपण योहानाच्या सुवर्तमानाच्या 3ऱ्या अध्यायाकडे वळूया. Do you like to underline verses in your Bible? तुम्हाला तुमच्या बायबलमध्ये वचनाला खाली रेषा मारणं आवडतं का? Underline this verse. तुम्ही तुमच्या वचनाला रेषा मार and learn it by heart. आणि हे वचन पाठ करा. And again remind yourself. आणि पुन्हा वारंवार तुम्हाला स्वतःला त्याची जाणीव करून द्या. A man can receive only what is given him from heaven. माणूस त्याला जे काही स्वर्गातून दिलेलं तेच त्याला मिळू शकतं. A man can receive only what is given him from heaven. स्वर्गातून जे दिलं जातं तेच माणसाला मिळतं. God had decided to give the rights of the firstborn son to Jacob, and Jacob will get it. देवानं याकोबाला ठरवलेलं होतं की त्याला त्याच्या प्रथम पुत्राचा किंवा थोरल्या भावाचा हक्क मिळावा, त्याला मिळणारच आहे तो. Now you may wonder how this can happen. तुम्हाला विचार पडेल किंवा तुम्ही आश्चर्य कराल की हे कसं काय घडेल. Maybe one day while hunting, Esau is injured so badly that he is not able to carry out the responsibilities of the firstborn son. कदाचित असं घडेल शिकार करताना एसाव फार गंभीर जखमी झाला आणि मग आता त्याला वाटतं की माझ्या जीवनाची काही खात्री नाहीये, आता मी यांची काही माझ्यावर जबाबदारी आहे, ती जबाबदारी मी वाहू शकत नाही आणि मग ते जबाबदारी न वाढण्यासाठी तो काहीतरी करत आहे. So I'll need to explain what this means. आता मला तुम्हाला स्पष्ट करून सांगते हे याचा अर्थ काय आहे. In Israel, if a man had 4 sons, जर इस्रायलामध्ये एखाद्या माणसाला 4 मुलं आहेत, his property was divided into 5 shares. त्याची जी संपत्ती आहे ती 5 भागामध्ये वाटली जायची. 2 shares went to the oldest son. 2 जे भाग आहेत ते थोरल्या मुलाकडे जायचे and the remaining sons will get 1 share each. आणि बाकीचे 3 मुलं त्यांना बाकीचं जे एक उरलेलं ते मिळायचं. And why this man was given double share? या पहिल्या पुत्राला का ते दोन मिळायचे, दोन भाग मिळायचे? It was his responsibility to take care of his parents in their old age. कारण
त्या पहिल्या मुलाची जबाबदारी आहे की आई वडिलांच्या म्हातारपणी त्या थोरल्या मुलांना त्यांची काळजी घ्यायची. And he also had the responsibility of taking care of any widows or destitutes among his sisters. त्या अजून त्याच्यावर जबाबदारी होती की जर कोणी विधवा आहे, अजून काही अनाथ आहेत आणि त्यांच्या बहिणीबद्दल कोणी विधवा झाले तर त्यांची देखील काळजी या थोरल्या भावाला घ्यावं लागायची. He also had the responsibility to care for anyone who is disabled. त्याच्यावर अजून देखील जबाबदारी होती की जर कोणी अपंग आहे तर अपंगाची देखील काळजी या थोरल्या भावाला घ्यावं लागायची. Then he also presided over any disputes that took place in the extended family. आणि मग जर त्या काही घरामध्ये काही वाद आहे आणि मग त्या वादामध्ये देखील त्याचा हक्क त्याला जबाबदारी व्हावं लागायची. It was also his responsibility to defend his younger brothers against any enemy. त्याच्या भावाविरुद्ध जर कोणी शत्रू आले तर त्या भावांची देखरेख करावी की त्या भावांना वाचवावं ही देखील जबाबदारी त्या मोठ्या भावावर होती. For all this he was given an extra share. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींसाठी या थोरल्या भावाला या दोन जे काही भाग आहेत ते दिले जायचे. Now when we read the rest of Genesis we find Esau is not a very responsible man. आम्ही जर उत्पत्तीमध्ये जर वाचलं काही भाग वाचला तर आम्ही पाहतो की एसाव हा काही जबाबदार व्यक्ती नव्हता. It is possible when he had grown older he would have told his younger brother, I am not interested in the responsibility of the firstborn, you have it. कदाचित असं देखील घडू शकलं असतं ज्यावेळेस तो म्हातारा झाल्यानंतर म्हटला असता की बाबा रे आता मला काही जबाबदारी पेलवत नाही, तू ही जबाबदारी घे. After all he was not much older than Jacob. They differed from each other only by minutes. They were twins. त्यांच्यामध्ये काही जास्त काही मोठं वर्षांचं अंतर नव्हतं, काही मिनिटांचं अंतर, कारण जुळे होते. Both were same age. काही मिनिटांचं अंतर. Or it is possible that because his parents were displeased with his lifestyle. You know what Esau had done? He had got married to Hittite women. And his parents were very unhappy, especially his mother. She said, I am so miserable, I want to die because of my daughters-in-law. Perhaps because of this, his father in anger would have said, I will give the rights of the firstborn to Jacob. कदाचित असं देखील घडू शकलं असतं. या एसावानं आई वडिलांच्या डोक्याला ताप आणला होता, कारण त्याने ती ज्या स्त्रिया होत्या त्यांच्याबरोबर त्याला लग्न केल्यामुळं रिबेका म्हणाले की ह्या माझ्या मुलानं माझ्यावर विपत्ती आणलेली आहे आणि मला त्या मुलींमुळं त्या सुनींमुळं मला मरावं वाटतंय. आणि काय असं झालं असतं की असा म्हटला रागात म्हटला असता की आता मी हा सगळा तुझा जो प्रथम पुत्राचा जो हक्क आहे तो याकोबाला मी देऊन टाकतो. Anything could happen. काही पण घडू शकलं असतं. God said Jacob will get the rights of the firstborn. It is up to God to decide how he will get it. देव म्हणाला आहे याकोबाला तो हक्क मिळणार आहे. देवाला ठरवायचंय त्याला कसं करायचंय. It is not necessary for anyone to cheat and get what God anyway has planned to give. कोणालाही आवश्यक नाही की कोणाला तरी फसवावं, कोणाला तरी ठकवावं आणि जे काही देवाने दिलेलं आहे ते ठकवून किंवा ते चोरी करून किंवा लबाडी करून घ्यावं हे कोणाच्या हाती नाहीये. A man can receive only what is given to him from heaven. माणूस त्याला जे काही स्वर्गातून दिलं आहे तेच त्याला मिळणार आहे, अन्यथा नाही. And this is a very important lesson for you and me to learn. आणि आमच्यासाठी फार महत्त्वाचा धडा शिकण्यासाठी आहे. But God did give him something more that day. परंतु देवाने त्याला त्या दिवशी अधिक काहीतरी दिलं. त्या दिवशी What did he earn? काय त्याला मिळालं माहिती का? His brothers' anger and envy. त्याला जे जास्त मिळालं ते आहे त्याच्या भावाचा राग आणि त्याच्या भावाचं वैरत्व किंवा शत्रुत्व. Years later, when Jacob would deceive his father, Esau will remember this incident also. Twice he has done this to me, he will tell. आणि मग ज्यावेळेस काही वर्षानं ज्यावेळेस जी गोष्ट एसाव आपल्या मनामध्ये आठवल त्यावेळेस म्हटलं की दोनदा त्याने मला धोका दिलेला आहे. आणि मग तो ह्या गोष्टी आठवून त्या गोष्टीचा विचार कर. And he decided to kill his brother. ठरवलं माझ्या भावाला मला ठार करायचं. And so Jacob had to run away. याकोबाला पळून जावं लागलं. His mother sent him away.
आईनं त्याला पाठवून दिलं to her brother's house. त्याच्या मामाच्या घरी. She told him, when your brother's anger cools down, I will send for you, then you come back. मग तिने त्याला सांगितलं की ज्यावेळेस तुझ्या भावाचा राग थंड होईल आणि मग मी तुला बोलवणं पाठवलं आणि मग तू परत घरी ये. 20 years went by. 20 वर्ष गेले. Jacob waited and waited. याकोबानं वाट पाहिली. He did not receive that letter from his mother. या 20 वर्षानंतर देखील याकोबानं आपल्या आईकडून काहीच पत्र मिळालं नाही की त्याच्या भावाचा राग थंड झाला. Esau was still angry. एसाव अजून देखील फार रागात होता. And then, because in his father-in-law's house things were not good, he decides to leave from there and come back to his father's house. आणि म्हणून सासऱ्याच्या घरी गोष्टी ज्या घडत होत्या त्या गोष्टी काही चांगल्या घडत नव्हत्या आणि म्हणून तो स्वतः सासऱ्याचं घर सोडून आपल्या बापाच्या घरी येण्याचं ठरवतो. And when he reaches there, आणि ज्यावेळेस तो पोहोचतो, he decides to send word to Esau to tell him that he is on the way back home. तो आपल्या अगोदर एसावाला निरोप पाठवतो आणि म्हणतो की मी आपल्या घरी परत येत आहे. And the servant came back and told him, your brother Esau is coming to meet you with 400 men. ज्यावेळेस तो मनुष्य गेला त्याच्याकडे आणि परत त्याच्याकडे माघारी येतो, निरोप घेऊन येतो की तुझा भाऊ एसाव हा आपल्याबरोबर 400 माणसं घेऊन येत आहे. His brother was still very angry. त्याचा भाऊ अजून देखील फार रागात आहे. The two brothers, they did a temporary patch up that day. त्या दिवशी ते दोघा भावांनी एक तात्पुरता एक मनमिळाव केला. But the damage was done. परंतु जी हानी व्हायची ती झालेली होती. Their children, grandchildren, great-grandchildren were always enemies and fighting with each other. त्यांची मुलं, त्यांची नातवंड, त्यांचे परतुंड आणि त्यांच्या मुलांची मुलं ही एकमेकांची नेहमी वैरी झाली. The enmity continued for hundreds and thousands of years. त्यांचं वैर हे हजारो वर्ष चाललं. We come to the New Testament and we see the birth of our Lord Jesus Christ, and there is the king who wants to kill him. Who is that king? He is a descendant of Esau. The enmity still remained. Herod was a descendant of Esau. He was not an Israeli. The Romans had appointed a descendant of Esau as ruler over the Israelis. The enmity still remained. अनेक वर्षानंतर नवीन करारामध्ये येतो ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म होतो. येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या वेळेस हेरोद राजातला अधिकारी होता आणि ज्यावेळेस तो अधिकारी असताना हेरोद हा काही इस्रायल नव्हता. हेरोद हा एसावाच्या वंशातून आलेला होता. बघा ते वैर होतं, ते वैर हजारो वर्षानंतर देखील तशाच रीतीने होतं आणि हेरोदानं येशू ख्रिस्ताला देखील मारण्याचा प्रयत्न केला. It was all because of a decision. He was cooking, his brother came in, his brother says, give me something to eat. There was an opportunity to say, brother come sit, let's eat together. Instead, Jacob took another decision and then everything in history changed. जे सगळं काय घडलं ते एका वेळेच्या जेवणामुळं. भावाला भूक लागलेली आहे, याकोब म्हणतो हक्क दे, तुला घे. आणि सगळं जे काय घडल्यानंतर जे काही खोटं बोलणं झालं किंवा जे काही फसवणं झालं ते सगळं झाल्यानंतर जे काही घडलं ते एका निर्णयामुळं निर्णय त्यांनी चुकीचा केला. In life, we make decisions. आम्ही जीवनामध्ये निर्णय घेतो. Decisions have lasting consequences in our lives and in the lives of our children also. निर्णयांचा परिणाम हा आमच्या जीवनावर देखील आणि आमच्या लेकरांच्या जीवनावर देखील होतो. So we must be very careful about the choices that we make. आम्ही
जे निर्णय घेतो ते निर्णयाचं आम्ही घेताना ते निर्णय घेताना फार काळजीपूर्वक असलं पाहिजे, कारण ते निर्णयाचा परिणाम आम्हाला भोगावा लागणार. When you read the newspaper or watch the TV, do you read about or hear about a bomb that has exploded in Israel, causing the death of so many people? Have you read in the papers? No. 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 Always there is a problem. The Arabs, Yeah. the terrorists, they are always doing something in Israel. तुम्हाला कधी तुम्ही वाचलं कधी की इस्रायलमध्ये एखादा बॉम्ब फुटलाय, एखादा बॉम्ब टाकलाय आतंकवाद्यांनी, अरब लोकांनी, आणि मग तिथं काही शेकडो लोक मेलेले आहेत. वाचतो आम्ही आणि त्या गोष्टी घडतात तिथं. Do you know how it all began? तुम्हाला नाही कसं काय घडलं? There was an old woman. एक वृद्ध स्त्री होती, She had no children. तिला काही मुलबाळ नव्हतं. One day she tells her husband, God has kept me from having children. एक दिवस आपल्या नवऱ्याला सांगते की देवानं मला लेकरं होण्यापासून बाजूला ठेवलंय. Here, take my servant. ती म्हणते, हा माझा नोकर घे. You sleep with her. ती म्हणते की तू त्याच्याबरोबर झोप, Then I can have children through her. मग मी तुझ्याद्वारे मला पुत्र होते, मुलं होती. But God had promised her husband Abraham that he will be the father of many nations. देवानं त्याला सांगितलं होतं की तू राष्ट्रांचा पिता होशील. But the years went by and Sarah was not willing to wait. वर्ष गेली, परंतु साराला अजून देखील मुलबाळ झाले. And one day she decided to do this. आणि मग एक दिवस आला, तिने ठरवलं की मला माझी दासी हगार द्यावायची आहे. Yes, Hagar became pregnant. होय, हगार गर्भवती झाली. A son was born to her. तिला पुत्र झाला. What was his name? त्याचं नाव काय होतं? इश्माएल. And then later on, God kept His promise, and Sarah became pregnant in her old age, and she also had a son. आणि मग देवानं त्याचं वचन आठवलं, देवानं त्याचं वचन पूर्ण केलं. देवानं त्या सारेला काही वर्षानंतर तिला गर्भ दिला आणि तिच्या गर्भाच्याद्वारे तिला पुत्र झाला. And she saw, who saw? Sarah saw that Ishmael is ill-treating her son Isaac. तिने पाहिलं की इश्माएल तिच्या मुलाला इसाकाला वाईटपणे वागवत आहे. मग तिला काय ठरवलं? She said, no, this will not do. Throw her out. Throw that fellow out. They are not going to be inheritors with my son. ठरवलं, नवऱ्यानं सांगितलं इश्माएलाला, बायकोला, त्याच्या आईला की तो आपलं काम पडू दे, कारण ती माझ्या मुलाबरोबर, तो माझ्या मुलाबरोबर वतनदार व्हायचं नाही. So Hagar and her son Ishmael went out. हगार आणि इश्माएल निघून गेले. Mother and son never forgot this incident. हगारेनं आणि इश्माएलानं हा जो क्षण हे जे काही त्याच्याबरोबर घडलं ते कधीच विसरले नाही. Ishmaelites were always enemies of Israelis. इश्माएली लोक नेहमीच इस्रायली लोकांच्या विरोधात होते. All those nations that surround Israel today, Jordan and Lebanon and Syria, Saudi Arabia, all these are descended from Ishmael, and even to this day they hate Israel and they are enemies. आज देखील जे सगळे राष्ट्र, मोठे मोठे राष्ट्र आहेत, इराक आहे आणि सौदी अरेबिया आहे, लेबनन आहे, जॉर्डन आहे, हे सगळे राष्ट्र जे इस्रायलच्या विरोधात उभे आहेत ना आणि आजूबाजूला आहेत ना, ते सगळे इस्माएलाचे संतान आहेत आणि हे इस्रायलच्या विरुद्ध उभे आहेत. It all began when one day Sarah felt unhappy. Said, God has kept me from having children. Take this woman. It all began that day. एका दिवशी ज्यावेळेस सारा फार उदास बसली होती, तिच्या उदासीनतेमुळं ती म्हटली की माझ्या नोकऱ्याने बरोबर झोप. ती झोपली, त्याला मुलगा झाला आणि तिथून झोप झाली. Have you been to a station like CST? मला तुम्ही कधी CST स्टेशनवर गेलात का? On almost every platform there is a train. प्रत्येक प्लॅटफॉर्मवर ट्रेन असते And they all will move from there. आणि मग तिथून सगळ्या गोष्टी घडतात.
1 hour later, this train would have reached Thane. एका तासानंतर ही ट्रेन ठाण्याला पोहोचणार आहे. This other train has reached Vashi. एक दुसरी ट्रेन वाशीला पोहोचली. And yet another train has reached Andheri. तर दुसरी अंधेरीला पोहोचली. They have all gone in different directions. ते प्रत्येक जण वेगवेगळ्या दिशेने गेलेला आहे. As time passes, one would have reached Kasara, another would have reached Gargar. No, as time passes, they all reach different destinations, even though they all start from the same place. तसा वेळ जातो, मग काही कसराला पोहोचतात, काही कर्जतला पोहोचतात, आणि तसा वेळ जातो त्या प्रत्येक जण आपापल्या ठिकाणामध्ये आपापल्या ध्येयावर जाऊन पोहोचले. परंतु त्यांची सुरुवात एकाच ठिकाणातून झाली. This room is like CST. हे रूम जे आहे, हे जे ठिकाण आहे ते CST स्टेशन सारखं आहे. 1 year later, will we still be together? एका वर्षानंतर काय आम्ही परत एकत्र असणार आहोत का? 10 years later, 15 years later, each of our lives will take a different direction. 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर, 20 वर्षानंतर आमच्या प्रत्येकाचे जीवन वेगवेगळे वळण घेतील. It will all be based on decisions that we take. हे सर्व त्या निर्णयावर अवलंबून आहे. निर्णय मी घेतो. When we look at each other, we cannot tell. आम्ही जर एकमेकांकडे पाहिलं आम्ही सांगू शकत नाही. That is why we have to read the Bible. त्यासाठीच आम्हाला देवाचं वचन वाचणं गरजेचं आहे. The Bible not only tells us about a young woman who gave water, but it also tells us what happened as a result of her choice. What happened to her children? What happened to her grandchildren, great-grandchildren? For hundreds and thousands of years, what is happening because of one woman's choice? एका स्त्रीच्या एका निवडीमुळे जी विहिरीवर आली आणि तिचा तो निर्णय तिच्या मुलांसाठी, तिच्या नातवंडांसाठी, तिच्या हजारो पिढ्यांसाठी एक आशीर्वादाचं कारण. It not only tells us what decision the two brothers took, how the older brother despised his birthright, how the younger brother took advantage of his older brother. It not only tells us that, but it also tells us what happened 10 years later, 20 years later, 30 years later, 100 years later, 1000 years later. It tells us what happened. दोन भावांनी त्या दिवशी जे काही निर्णय घेतले, एकानं आपल्या प्रथम पुत्राचा हक्क नाकारला, एकानं त्याला फसवलं, परंतु त्याचा परिणाम 100 वर्षानंतर, हजारो वर्षानंतर त्याचा परिणाम आम्हाला वेगळा दिसतो. So we have to remember, every moment is a life-changing moment. आम्हाला जाणीव करून घ्यायची आहे की प्रत्येक क्षण हा जीवन बदलणारा क्षण आहे. And we must make our choices very carefully. आम्ही आमचे निर्णय अगदी काळजीपूर्वक घेतले पाहिजे. Please forgive me. My phone is. Can you give a break small? Just missing one song. Sure, fine. आपण सर्व उभं राहूया आणि एक गीत गाऊया. आपण असंच चालू आहे इथून गोल सगळेजण आणि पुन्हा आपल्या जागेवर येऊन बसूया. हे गीत गाऊया, परमेश्वर की सेना धरती पर चले. माझ्या मागे समजेल एकामध्ये लाईन द्या एकामध्ये. परमेश्वर की सेना धरती पर चले, गीतों में छुटकारा और हाथों में चंगला. परमेश्वर की सेना धरती पर चले, गीतों में छुटकारा और हाथों में चंगला. परमेश्वर की सेना धरती पर चले, गीतों में छुटकारा और हाथों में चंगाई. हमेशा की खुशी और आनंद करे इसके शाब्द में. परमेश्वर की सेना धरती पर चले.
Brother, when you said break, I thought you were giving us tea. हाँ ठीक No? ठीक है, बिल्कुल. डायरेक्टली I want us to turn in our Bibles आपले पवित्र शास्त्राकडे बघूया. to 1 Samuel. पहिले शिमूएल शंभर पासून Chapter 9. 9 अध्याय. Can you imagine? A man losing his donkeys can be the beginning of a very exciting story. काय तुम्ही कधी विचार करू शकता का एका माणसाचं गाढव हरवलंय आणि त्याचं गाढव हरल्यामुळं त्याच्या जीवनाची एक नवीन सुरुवात झाली. So many things happen in our lives also. Sometimes our keys are lost, sometimes something is lost. Do you know that can be the beginning of something very exciting if you make the right choices? काय तुम्हाला कधी असं आठवतं का किंवा जाणवतं का तुमची कधी चावी हरवली काहीतरी हरवलंय आणि मग त्यातून आम्हाला काहीतरी नवीन दिशा मिळते आणि आमची नवीन सुरुवात होते. I want to ask you a question. एक प्रश्न विचारला. Was God responsible for the donkeys being lost? Or was it the carelessness of those who were looking after the donkeys? काय त्या गाढव हरवण्यामागं देव जबाबदार होता की त्यांचा निष्काळजीपणा होता की त्यांचे गाढवा हरवले आणि मग ती गोष्ट एक नवीन त्याचा परिणाम एक वेगळ्या गोष्टीमध्ये झाला. Was God responsible? काय ते जबाबदार होतं का Or was it the carelessness of the caretakers? का जी काळजी घेणार होते गाढवांची त्यांचा निष्काळजीपणा होता. काय होतं देव जबाबदार होता की त्यांचा काय निष्काळजीपणा होता. निष्काळजीपणा Huh? What, brother? निष्काळजीपणा Irresponsibility here. Okay, so let us read. Verse 15. 15 वचन. Now the day before Saul came, the Lord had revealed this to Samuel. About this time tomorrow, I will send you a man from the land of Benjamin. Anoint him leader over my people Israel. He will deliver my people from the hand of the Philistines. शमूएल येण्यापूर्वी 15 वचन. एक दिवस आधी परमेश्वरानं शमूएला आदेश दिला होता की उद्या या सुमारास मी तुझ्याकडे बेन्यामीन देशाचा एक मनुष्य पाठवीन. त्यास अभिषेक करून माझ्या इस्रायल लोकांवर अधिपती नेम. What does God say? About this time tomorrow, I will send you a man from Benjamin. याच वेळेस उद्या मी बेन्यामीन देशाचा एक शाऊल नावाचा एक मनुष्य पाठवणार आहे. Who will send? What does God say? I will send. देव कोण म्हटला? देव म्हटला मी पाठवेन. And how did this happen? आणि हे कसं घडलं? We shift to the town of Saul, and his father's donkeys are lost. आम्ही त्या शौलाच्या घराण्याकडे वळूया. त्याच्या बापाचे जे गाढव आहेत ते हरवलेले. His father tells him, son, go look for the donkeys. Take a servant, go look for the donkeys. त्याचा बाप त्याला सांगतोय की बाळा जा आपले काही सेवक घेऊन जा आणि त्या गाढवांना शोधून आण. And they spent the whole day and they did not find the donkeys. त्यांनी पूर्ण दिवस घालवला पण गाढव काही मिळाले नाही. Okay. The next day, Saul tells his servant, now my father will start worrying about me, so it is better we go back. शाऊल दासाला सांगतो माझे वडील माझ्याविषयी काळजी आणि चिंता करत बसले असतील मग आता बरं होईल की आपण घरी परत जाऊ. You know where they were? मला ते कुठं होते? They were near Samuel's house. ते शमूएलाच्या घराच्या जवळ होते. All the way from Gibeah, they had wandered and wandered and wandered, and they had come to Ramah.
ते गिबियातून भटकत तिथं शमूएल राहत होता रामा या ठिकाणी तिथं आले. And Saul didn't even know it. शाऊलाला ही गोष्ट माहित पण नव्हती. His servant tells him, त्याचा दास त्याला सांगतो, there is a man of God, let us go and ask him. तिथे एक देवाचा मनुष्य राहतोय, त्याला तर विचारूया. Who is that man of God? Samuel. तो देवाचा मनुष्य कोण आहे? शमूएल आहे. And what had God told Samuel the previous day? त्या अगोदर देवानं शमूएलला आदल्या दिवशी काय सांगितलं होतं? I will send you a man about this time tomorrow. ती उद्या याच सुमारास अशा प्रकारचा माणूस मी तुझ्याकडे पाठवणार आहे. So किसने किया? Who chased the donkeys away? कोणी त्या गाडांना हाकून लावायचं काम कोणी केलं? देवाने केलं. It is difficult for us to imagine this. कदाचित आमच्यासाठी कठीण आहे या गोष्टीची कल्पना करणं. God had a plan for Saul's life. देवाला शौलाच्या जीवनासाठी फार मोठी योजना होती. And it was a plan Saul could not even imagine. ही योजना शौलानं त्याच्या स्वप्नात देखील विचार केला नाही. Because in their country they did not have a king. त्यावेळेस त्यांच्या देशामध्ये राजच नव्हता. They never had kings before. त्यांच्या अगोदर पण कोणीच कधीच राजे नव्हते. They were all one large family. They were all relatives. ते फक्त एक मोठं त्यांचं घर नव्हतं, ते सर्वजण एकमेकांचे नातेवाईक होते. And they all lived their lives together. सर्वजण एकाच रीतीने आपलं जीवन सगळ्यांनी असं जगून जगत होते. Every now and then there will be some enemy attacking them. Then someone from among them will rise, take up the leadership, drive away the enemy, and matter was closed. कधी काय करायचं, कोणतरी शत्रू यायचं, त्यांच्यावर हमला करायचा आणि मग त्यांना ते घेऊन जायचे, लुटायचे आणि घेऊन जायचे. आणि मग असं कोणतरी भरायचं आणि मग त्यांच्यावर एक नेता म्हणून भरायचं आणि मग ते त्यांचा वापर करतात, त्यांच्यावर त्यांचं सर्व सोल्युशन करायचं. So these were men like Gideon and Samson, but they were not kings. हे अशा प्रकारचे म्हणजे शास्त्री आले, आम्ही पाहतो शमशोन, गिदोन आणि हे सगळे आले की फक्त हे लोक काही राजे नव्हते. In sharp contrast, now God was going to appoint a king. मग अशाच एका विरोधी स्थितीमध्ये देव एका राजाची निवडणूक करणार. And he had chosen Saul. देवानं शौलाची निवड केली. And this was the beginning of an adventure for Saul. हाच क्षण शौलाच्या जीवनासाठी एक फार साहसी क्षण होता. So when Saul and his servant they reached Samuel. ज्यावेळेस शौल आणि त्याचा दास शमूएलच्या घरी जाऊन पोहोचला, Samuel had set aside special leg portion for Saul already, because previous day itself God had told him, no? शमूएलला देवाला आदल्या दिवशी सांगून ठेवल्यामुळं त्यानं मांडीचं मटण आणून ठेवलं होतं शौलासाठी. Okay. अगोदर सांगितलं होतं. Wait. I mean, we are accustomed to eating chicken leg. आम्हाला चिकन लेग खाण्याची सवय. Saul was a big man. साऊल फार मोठा मनुष्य होता. He ate. उसके लिए पूरा full portion. Okay. In Israel, that's how they ate. The kings ate. The king had the leg, the full leg he ate. But the small one, no? The lamb, the whole leg portion. कोकऱ्याची जी मांडी आहे, ती बकऱ्याची मांडी पूर्णपणे ते इस्रायलच्या राज्यामध्ये तशा पद्धतीची पद्धत होती. ते फक्त राजाला की ते राजच लोक तेवढा मांडीचा भाग खायचे. So it was already set aside and prepared for him. आणि हे सगळं अगोदरच शौल येण्याच्या अगोदरच हे सगळं तयारी करून ठेवलेली होती. Can you imagine that? काय तुम्ही विचार करू शकता, काय कल्पना करू शकता का? God actually plans out every event of our life, and even what he was going to eat was already prepared for him. No, in our country we say dane dane par. धन्यवाद. What's that?
God decides everything. त्याला त्याच्या जेवणाची किंवा सगळ्या गोष्टींची अगोदरच शेवण्यासाठी सगळी तयारी खाण्याची फक्त गोष्टी तयारी होती. God is in complete control. He is sovereign. देव प्रत्येक गोष्टींना नियंत्रणात ठेवणार आहे. In Proverbs we read, no? सांप सीढ़ी खेलते हैं ना? We roll the die. आम्ही ते क्या बोलते हैं उसको? शिक्के असतात काय ते नाही का? That which has numbers 1, 2, 3, 4, 5, 6. आपण तो काय अंदाज Anyway, you understood. ते चौकोनी ते शिक्का हे असते कवडी सारखं असतं काहीतरी. Kavdi is different. No, those are shells. सांप सीढ़ी खेलते वक्त वो जो चीज है वो डालते हैं नंबर. Anyway, चेल्स काय it's okay. ओके आपण समजलं. I am very happy our missionaries are not playing subsidy on the mission field. It's very nice. So the Bible tells us when the lot is cast, the decision is from the Lord. The Lord only decides which number will come. You may be playing subsidy, but God is the one who decides which number will come and whether you are getting a sap or a CD. His choice. देव ठरवणार आहे की तुम्हाला काय दिसते. कधी जे चिठ्ठ्या टाकतो चिठ्ठ्यातला नंबर आम्हाला माहित आहे पण तो कोणता नंबर आम्हाला द्यायचा आहे हे फक्त देवच ठरवतो. It is written in the Bible. बायबलमध्ये लिहिलेलं आहे. So He is in complete control of everything. देव सर्व गोष्टींना आपल्या काह्यात ठेवतो किंवा नियंत्रणात ठेवतो. So when Samuel says God has chosen him to be the king of Israel, Saul is shocked. He says, who am I? What is my father's house? We are from the smallest tribe. In that smallest tribe, we are from the smallest clan. And in our clan, my father's house is the least house. And in my father's house, I am the least person. Why have you said such things about me? शौल ज्या वेळेस त्या शमूलाच्या घरी जातो आणि त्याला शमूलाला भेटतो. शौल त्याला म्हणतो तुला इस्रायलचा राजा म्हणून देवाने निवड केली. तो सगळं आपलं जे काही आपली जी काही कनिष्ठता आहे ते सगळं आमचा कुळ हा तर फार छोटासा कुळ आहे, कनिष्ठ कुळ आहे. आमच्या कुळातलं माझ्या बापाच्या घराणं देखील फार कमी आहे. माझ्या बापाच्या घरात मी फार खालचा आहे आणि मी सगळ्यात कमीत कमी आमचं किंवा मी आहे सगळं कमी आहे माझ्याकडे. What I want us to understand, no? See, every time we come together and meet, we want to learn one truth, and we should learn that truth and remember it all our lives. माझी एकच इच्छा आहे की ज्यावेळेस मी एकत्र येतो आम्ही फार गहन सत्य शिकून जावं आणि ते सत्य आम्ही आमच्या जीवनभर ते नेहमी आठवत राहावं. And the lesson I want you to take home today is God is carefully watching each one of us. तो धडा आज आम्ही सर्वजण शिकलो पाहिजे आणि शिकून गेलं पाहिजे की देव आमच्या प्रत्येकाकडे काळजीपूर्वक पाहतो. And God leads each one of us. देव आम्हा प्रत्येकाचं तो पुढारी पण करतो. The smallest thing that happens in our life, God is watching. छोट्यातली छोटी गोष्ट जी आमच्या जीवनात घडत आहे देव पाहतो. Something getting lost, काहीतरी गमावलेलं आहे. someone asking for water, कोणीतरी पाणी मागत आहे, someone asking for food, कोणीतरी जेवण मागत आहे. God is watching. देव पाहत आहे. And God is watching for what decision I take. देव पाहत आहे की काय निर्णय मी घेणार आहे. As I stand here, there is a watch next to me. मी ज्या पाहत आहे माझ्यासमोर घड्याळ आहे. I can take a choice. निवड मला करायची आहे. When he is not looking, I can quietly slip it into my pocket. मी पाहत नाही, मी न कळत माझ्या खिशात घालून He will not suspect. मी काही You think he will think that the speaker of the day has stolen the watch? आता वाटतं की ते माझं घड्याळ चोरतील असं कधी मला वाटलं मी असं माझ्या मनात विचार करू He will not suspect. नाही करू शकत. But there is someone who is watching.
तर कोणतरी आहे जो माझ्याकडे लक्ष लावतो. And based on decisions we take moment by moment, He plans out our life. जे निर्णय आम्ही क्षणोक्षणी घेत आहोत तो प्रत्येक क्षण तो योजना करत आहे, नियोजित आहे. Abraham Lincoln was a president of the United States. अब्राहम लिंकन हे संयुक्त राष्ट्र अमेरिकेचे पंतप्रधान राष्ट्रपती होते. But he began life as a very poor man. त्यांची सुरुवात होती फार गरीब म्हणून मात्र सुरुवात झाली. He never went to school. ते कधीच शाळेत गेले नाही. He learned by reading the Bible. His education was entirely based on two books. One book is the Bible and the other book is Pilgrim's Progress. त्यांचं जे काही जीवन सुरू झालं एक बायबल वाचून आणि एक यात्रेकरची वाट म्हणून एक पुस्तक आहे, त्या पुस्तकातून त्यांची त्यांचं जीवन सुरू झालं. He just read these two books again and again and again in his life. हे दोनच पुस्तकं, बायबल, पवित्र शास्त्र आणि यात्रेकरची वाट म्हणून पुस्तक, तेवढंच वाचलंय आणि त्यांच्या जीवनात सुरुवात झाली. That was his education. ते त्यांच्या जीवनाची शिक्षण होतं. He became a lawyer with just this much education. ह्याच फक्त जेवढं वाचून त्यांना जे शिक्षण मिळालं ना त्यातूनच ते एक वकील झाले. From lawyer he became mayor. त्या वकील पेशातून ते एक महापौर झाले. Then when he was the lawyer, one day he was going in a stagecoach. Stagecoach in those days, see they had horse carriage. Several horse carriages will be tied to each other and there will be horses. So it will look like a train but it will go on the road. असं एक घोड्यांना बांधण्यासारखं एक असं ट्रेन सारखंच आपण कल्पना करू की ट्रेन सारखंच आहे, म्हणजे तिथं घोड्यांना बांधण्यासारखी जागा आहे आणि त्या चाललं आहे, चालतं फिरत आहे. And so when he was in the stagecoach, he saw ahead of him another lawyer. ज्यावेळेस त्या स्टेज कोच म्हणजे काय ते आपण त्याला म्हणूया काहीतरी डब्बासारखं आणि त्यामध्ये असल्यानंतर त्यांच्यासमोर अजून एक दुसरा वकील बसलेला होता. And when the stagecoach stopped, one old washerwoman got in. एका ठिकाणी जी काही तो डब्बा आहे तो थांबला आणि मग थांबल्यानंतर ते धोबीन त्यांच्या डब्यामध्ये बोलत असतात. So this lawyer who was sitting, he was reading the newspaper and he turned the newspaper to block that woman. जो समोरचा वकील त्याच्यावर बसला होता आणि मग त्या बाईला पुढे जाऊन न देण्यासाठी No, not see, if he sees the woman, then he has to get up and offer seat. Okay. So he put a newspaper like this, so people will think he did not see. त्या ऍक्च्युली त्या बाईला बसण्यासाठी त्याला जागा करून द्यायची होती, परंतु असं दाखवायचं होतं की त्या बाईला बघितलंच नाही आणि मी त्याला जागा करून दिली नाही. Abraham Lincoln got up, offered his seat to the old woman. आणि म्हणून त्या पुरुषानं जागा दिल्यामुळं अब्राहम लिंकन उठले आणि मग त्या बाईला बसायला जागा दिली. The years went by. काही वर्ष निघून गेले. Lawyer became mayor. That lawyer also became mayor. Then this lawyer became senator. That man also became senator. Then Abraham Lincoln became governor of some place, and then he became the president. मग आता पुढे झाल्यानंतर हे दोघं पण हा अब्राहम लिंकन वकील होते, वकिलातून महापौर झाले, हा दुसरा पण वकील होता, महापौर झाला आणि नंतर मग त्यांचं पुढचं ते सिनेटर म्हणजे एक पद आहे ते पुढचं पद त्यांना मिळालं आणि मग अशा रीतीने पुढचं पद दोघांना सरकार मिळत गेलं. Okay. Now when Abraham Lincoln was the president, one day he had to make a choice. ज्यावेळेस अब्राहम लिंकन समोर राष्ट्रपती होण्यासाठी एक निवड होती, त्याने दोन गोष्टींची निवड त्यांनी केली. He had to make a choice between two senators. त्या दोन सिनेटरमधून त्याला निवड करायची होती की कोणाला निवडायचं आहे. Okay. One was this other senator who was the lawyer in that coach.
आणि मग हा एक तो पीठासीन अधिकारी होता की जो त्या पोस्टमध्ये ज्या बाईला त्या जागा दिली तो होता. And the other was another senator. आणि दुसरा एक सिनेटर होता तो दुसऱ्या कुठेतरी आलेला होता. Both of them, had equal qualification. Both of them had equal experience. Everything was the same. त्या दोघांनाही सारखाच अनुभव, सारखंच शिक्षण, सर्व काही सारखंच या दोघांमध्ये होतं. Abraham Lincoln had to choose. अब्राहम लिंकनला त्या दोघांमधून निवड करायची होती. And he was looking at the files of these two men. He remembered the stagecoach and what had happened. So he threw his file away, and the other man got the job. ज्यावेळेस ते पद देण्याची वेळ आली त्यावेळेस त्या दोघांची फाईल पाहिली आणि पाहिलं की स्टेज कोचमध्ये काय झालेलं आहे. या माणसाने त्या स्त्रीला जागा दिली नाही. त्या माणसाने त्याचं रेकॉर्डच पाहिलं. रेकॉर्ड झाल्यानंतर त्याला कळले हा तोच मनुष्य आहे ज्याने फाईल फेकून दिली. त्या दुसऱ्याची निवड केली आहे. त्याला मिळालं का? कळलं का? Who made this choice? Abraham Lincoln made the choice? No. God made the choice. अब्राहम लिंकनने ती निवड केली नाही, तर देवानं ती निवड केली. God remembered and God reminded Abraham Lincoln, remember, this is that fellow. Okay? God knows everything we do. देव जे काय करतो त्या प्रत्येक गोष्टीची नोंद देव ठेवतो. देवानं अब्राहम लिंकन सांगितलं हा तोच मनुष्य आहे ज्याने त्या स्त्रीला जागा दिली नाही आणि त्याची निवड झाली. And Saul went home. शौल आपल्या घरी निघून गेला. Samuel summoned the whole nation शमूएलानं सर्व राष्ट्रांना एकत्र केलं and announced to the people that God has chosen the next king. सर्व राष्ट्रांना सांगितलं की देवानं तुमच्यासाठी एका नव्या राजाची निवड केलेली आहे. Okay? And Saul was publicly announced as the king of Israel. मग शौल हा सर्व जनतेसमोर निवड सांगण्यात आलं की शौलाची देवानं राजा म्हणून निवड केली आहे. The least thing that happens in our life, just something getting lost, is significant because it is the beginning of an adventure. छोट्यातली छोटी गोष्ट, अगदी बारीकीतली बारीक गोष्ट, त्यात काहीतरी गमावलेला आम्ही, परंतु तीच गोष्ट आमच्या जीवनासाठी एक मोठी साहसी गोष्ट, जीवनातील मोठ्या साहसी गोष्टी सुरुवात म्हणून आमच्यासाठी होऊ शकते. Every day, every moment, प्रत्येक दिवशी प्रत्येक क्षण is significant. महत्वाचा आहे. We're going to take a break. आम्ही त्यावेळेस एक छोटासा ब्रेक घेऊ. You can get up, walk around, use the washroom. तुम्ही उभं राहू शकता.